नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण कोणीही सांगितली नसेल इतक्या सोप्या पद्धतीनं पेपर कटिंग करणार आहोत. म्हणजे आपण नेहमी काय करतो, साईज घेतो, कुठलीही साईज असू द्या, तुमची 28 ते 48 साईज कुठलीही साईज असू द्या, ती साईज घेतो आणि त्यानंतर त्याचा चौथा भाग करून आपण ब्लाऊजचं माप घेत असतो. तर या ठिकाणी आज मी तुम्हाला चौथा भाग न करता, कुठलीही साईज न मोजता, फक्त एका साईडचे माप घेऊन आपण पेपर कटिंग कसं करायचं आणि ते पेपर कटिंग आपल्या ब्लाऊज पीसावरती ठेवून आपण कटिंग जर केलं तर आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार, म्हणजे येणारच, अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मुंड्याचंही परफेक्ट माप सांगणार आहे, शोल्डर उतरू नये, समोरील गळा मोठा होऊ नये आणि झोळ पडू नये बाहीमध्ये आणि ब्लाऊजमध्येही झोळ पडू नये. यासाठी हा व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे. एकच वेळेस जर तुम्ही ब्लाऊज पेपर कटिंग बघितला तर दुसरा व्हिडिओ बघण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण बघू एकदम सोप्या पद्धतीने आपलं ब्लाऊजचं कटिंग बघूयात, पेपरचं कटिंग बघूयात. आता बघा, आपण नेहमी घेतो तसं त्याचप्रमाणे आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा, बंद बाजू आपल्या साईडला करायची, आपण ज्या साईडला बसतो त्या साईडला बंद बाजू करायची आणि खुली बाजू समोर करायची. डबल पेपर याच्यासाठी घ्यायचा की आपला इथं समोरील आणि पाठीमागचा दोन्ही भाग निघतात. एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण काय करायचं, सर्वात अगोदर आपण ब्लाऊजची उंची घ्यायची. आता आपण उंची घ्यायची, उंची घेत असताना नेहमी ब्लाऊजची उंची पाठीमागच्या साईडने घ्यायची, कारण आपण समोरून जर उंची घेतली तर उंची जास्त येते. ते कसं काय, तर आपण क्रॉसपट्टी लावलेली असते आणि आपली कटोरी ही एकदम क्रॉस ओढली जाते, त्यामुळं आपण समोरील भागाकडून उंची घ्यायची नाही, ब्लाऊज ओढून घ्यायचा. अशा पद्धतीनं एकदम असा परफेक्ट असा ब्लाऊज ठेवायचा, ओढून घ्यायचा, सरळ करायचा आणि अशा पद्धतीनं माप घ्यायचं ब्लाऊजचं. हे बघा, ह्याचा आहे 12.5, 12.5 माप आहे ब्लाऊजचं. परफेक्ट असा ब्लाऊज धरायचा आणि त्याच्यानंतर आपण माप टाकायचं. बघा, 12.5 माप आहे. आता आपण शिलाई मार्जिनसाठी 1 इंच मिक्स करून, म्हणजे आपण 13.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा. हे झालं आपलं उंचीचं. नेहमी लक्षात ठेवायचं, याचा उंचीमध्ये आपण 1 इंच मिक्स करत असतो, म्हणजे 12.5 तर आपण इथं घेतलं, 13.5. आता आपण काय करायचं, अगोदर आपण छातीचं माप टाकूया, म्हणजे आपण इथं कुठलीही साईज बघितलेली नाही, आपण बघणार नाहोत की हा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे, त्याच्याशी आपलं सरळ त्यापेक्षा आपण एकदम सोप्या पद्धतीनं माप काढणार आहोत ब्लाऊजचं. काय होतं एक वेळेस की चौथा भाग करायला एखाद्याला जमत नसतं, असं नाही की जमत नाही आहे, पण जमत नसतं एखाद्याला. मग काय होतं, मग ब्लाऊज आपल्याला शिवायची इच्छा होते, पण ती चौथा भाग करायचा, निम्मा भाग करायचा, यामुळं ते नको वाटतं. त्यामुळं मी तुम्हाला चौथा भाग न करता डायरेक्ट एका साईडचं माप घ्यायचं. हे बघा, ब्लाऊज सरळ ठेवायचा. तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, म्हणजे 28 ते 48, एका साईडचं माप घ्यायचं आपण, फक्त या साईडचं माप घ्यायचं आपण. हे बघा, असं याचं आहे. आपण कुठली साईज आता अजिबात बघायचं नाही, याचं माप डायरेक्ट घ्यायचं. हे बघा, याचं आहे 8 इंच, असं ओढून घ्यायचं पूर्ण माप, कारण परफेक्ट आपलं शिलाई ब्लाऊज येण्यासाठी आपण ओढून घ्यायचा ब्लाऊज पूर्णपणे व्यवस्थितरित्या. पूर्ण ओढून घेतल्यानंतर हे बघा, याचं आहे 8 इंच, 8 इंच आहे. तर आपण काय करायचं, 8 मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी मिक्स करायचं. तुम्ही जर 2 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर 2 घ्या, मी तर 1.5 घेते, कारण 2 इंच एक्स्ट्रा जास्त होतं आणि आतल्या बाजूनी तो कपडा फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज घातल्यानंतर बाहेर येतो शिलाई मार्जिनचा, त्यासाठी आपण 1.5 इंच घ्यायचं. मी इथं 1.5 इंच घेते, म्हणजे आपलं 8 आहे छातीचा, छाती आपली 8 आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, म्हणजे 9.5 इंच इथं आपण घ्यायचं. आपण इथं कुठली साईज घेतली का नाही घेतली, आपण काय केलं, एक साईडचं माप घेतलं, आपलं माप आलेलं आहे 8, 8 मध्ये 1.5 इंच मिक्स केलं, म्हणजे 9.5 इंचवरती मार्क केलं. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण काय करायचं, इथं आपला लास्ट पॉईंट आहे इथं. आता आपण मध्यभागी पण आपण 13.5 इंच घ्यायचं. असं कशासाठी, कारण बघा तुम्ही, इथं जर माप घेतलं आणि रेष जर आपली सरळ नाही आली तर आपला पूर्ण ब्लाऊज बिघडत असतो. त्यासाठी 2 ते 3 वेळेस पॉईंट मारून पॉईंटला हे करायचं आणि मार्क करून एकदम सरळ रेष ओढून घ्यायची. वेळ थोडासा जास्त लागतो पण आपला माप परफेक्ट येतं
आणि माप चुकलं नाही, एक वेळ जर आपला ब्लाउज परफेक्ट आला तर आपल्याला शिकण्याची इच्छा आणखीन जास्त होते. त्यामुळे तुम्ही इथंही माप घ्या, इथंही घ्या, आणि लास्टच्या जो आपण छातीचा पॉईंट घेतलेला आहे तिथं पण आपण 13.5 वरतीच मार्क करायचं, म्हणजे आपला ब्लाउज एकदम परफेक्ट येणार. आणि पट्टीचा वापर करायचा नेहमी ब्लाउज पेपर कटिंग करत असताना, कारण आपली रेष सरळ येते त्यासाठी आपण पट्टीचा वापर करायचा. आता बघा इथंही आपण, आता इथंही आपण माप घेऊया. आता आपण माप किती घेतलेलं आहे, 9.5, तर आपण इथले इकडच्याही साईडला आपण 9.5 इंच घ्यायचं. रेष सरळ ओढता येत नसते, थोडीफार रेष इकडच्या तिकडचं जाते, त्यामुळं 2-3 ठिकाणी आपण माप घेऊन पट्टीच्या साह्यानं रेष जर ओढली तर तुमची रेष एकदम परफेक्ट अशी सरळ येणार. आणि रेष जर परफेक्ट सरळ आली तर ब्लाऊज चुकण्याचा प्रश्नच येत नाही. मेजरमेंट व्यवस्थित असेल तर ब्लाऊजही व्यवस्थित येतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. ब्लाऊज चुकतो कारण मेजरमेंट चुकतं आपलं मेन, त्यामुळं आपला ब्लाऊज चुकत असतो. आता बघा आपण जो आपला एक्स्ट्रा भाग आहे पेपरचा तो कट करूयात आणि त्याच्यानंतर आपण मापे टाकूयात. इथं आपण अगोदर आता काय टाकलेलं आहे, उंचीचं आणि छातीचं माप टाकलेलं आहे. मुंड्याला पण आकार देण्याची आणि मुंडेचा किती आहे मुंडा बघण्याची तीही माझी एकदम सोपी पद्धत आहे, तीही तुम्ही बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. बघा हा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आता आपण इथं आपण गळा रुंदी घेऊया. तिथं आपण गळा रुंदी घ्यायची 2.25 इंच. तुम्हाला जर गळा रुंदी कुठल्या ब्लाऊजला किती घ्यायची, म्हणजे छातीचा 4था भाग हा न घेता फक्त एका साईडचं माप घेऊन जर तुम्हाला गळा रुंदी किती घ्यायची असेल हे बघायचं असेल तर मी माझ्या चॅनलवरती तो चार्टही अपलोड केलेला आहे, म्हणजे किती छाती असेल तर किती गळा रुंदी घ्यायची या पद्धतीनं. आणि भाईचाही चार्ट अपलोड केलेला आहे, म्हणजे उंचीनुसार कॅप हाईट किती द्यायची, तोही व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलवरती जा आणि व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजून येईल. आपण इथं 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. 2.25 इंच गळा रुंदी घेतल्याच्यानंतर आपण काय करायचं, समोरील आपला जो गळा आहे, गळा उंची समोरील ते बघायची. ब्लाऊज सरळ ठेवायचा, शोल्डरपासून आपलं शोल्डर आहे तिथपासून आपण काय करायचं, जो समोरील आपलं हुकाचे जे घर असतात, हे बघा इथं आपण खडूचा वापर करूयात, हुकाचे जे घर असतात तिथपर्यंत आपण सरळ रेष ओढून घ्यायची. अशी कधीही आपण असं खडूचा वापर करायचा. मार्कर जरी आपण पेपरवरती वापरत असलो तर कपडेवरती आपण रे आपल्याला माप समजण्यासाठी असं सरळमध्ये पॉईंट काढून घ्यायचा आहे. बघा याचा आहे 5.5 इंच, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं कधीही माप काढताना आपण असंच माप काढायचं, म्हणजे आपलं माप अजिबात बिघडणार नाही. 5.5 आहे शिलाई मार्जिनसाठी, 1/2 इंच मिक्स केलं 6 इंच झालं. हे बघा गळा हा तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायचा असतो गळा. प्रत्येकाचा गळा वेगळा वेगळा असतो. ही 5.5 इंच तयार आणि 1/2 इंच शिलाई मार्जिन. गळ्यामध्ये आपण समोरील गळा असो किंवा पाठीमागचा गळा असो 1/2 इंच मिक्स करत असतो. आता आपण इथं किती घेतलेलं, 2.25. आता इथंही आपण 2.25 इंचवरती मार्क करायचं. मी नेहमी सांगते तुम्हाला अशा पद्धतीनं डबल डबल माप घ्यायचं, कारण डबल जर माप घेतलं तर आपला ब्लाऊजचं मेजरमेंट चुकणार नाही आणि आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. नेहमी मेजरमेंटमुळेच ब्लाऊज चुकत असतो आपला. इथं व्यवस्थित असा गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. हे बघा 1/2 इंचावरती घ्यायचं, मी 1 इंच घेत नाही कारण समोरील गळा खूप मोठा होतो. 1/2 इंच घ्यायचं, 1 इंच घ्यायचं असेल जास्त थोडासा गळा खालचा समोरील खालचा आवडत असेल तर तुम्ही 1 इंचही घेऊ शकता, पण 1/2 इंच घेतल्यानंतर अंतर आपलं परफेक्ट येतं. आता हा जरा समोरील गळा. आता आपण इथं मुंडा आधी शोल्डर घेऊयात, शोल्डर घेतल्याच्यानंतर आपण मुंडा घेऊयात. आता बघा शोल्डर कसं घ्यायचं, इथं बघा इथं शोल्डर आहे 2.5 इंच. शिलाई मार्जिनसाठी आपण फक्त 1/2 इंच मिक्स करायचं असतं शोल्डरमध्ये 3 इंच. नेहमी लक्षात माप ठेवायचे, आपण उंचीमध्ये 1 इंच मिक्स करत असतो, छातीमध्ये 1.5 इंच, समोरील गळ्यामध्ये 1/2, पाठीमागच्या गळ्यामध्ये पण 1/2, शोल्डरमध्ये 1/2 आणि मुंड्यामध्ये पण 1/2 1/2 इंच मिक्स करत असतो. आता इथं बघा आपण मुंडा घ्यायचा. आता मुंडा घेण्याची पण एकदम सोपी पद्धत आहे, सहज पद्धतीनं तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवू शकता.
अशा जर पद्धतीनं तुम्ही एक वेळेस ब्लाऊजचं माप काढा आणि पेपरवरती माप काढून तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज येणार। आता बघा ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा, जे बाही जॉईंट आहे ते वरती करायचं, असं बाही जोडलेले आहे ते वरती करायचं, बाही जोडलेला आणि हा खालचा जो भाग असतो म्हणजे इथं आपण इथंही सरळ रेष ओढून घ्यायची बघा। अशी अगोदर कुठं रेष ओढायची, जे आपली बाही जोडलेली असते खालचा आणि ह्या भाग बाही जॉईंट असते फिटिंगसाठी, तिथं आपण सरळ रेष ओढून घ्यायची बघा असं। आणि त्याच्यानंतर आपण वरती शोल्डरला टेप ठेवायचा आणि सरळ बघायचं किती आहे। हे बघा याचं पण आहे, याचा मुंडा आहे 5.5 आहे, हे बघा बघू शकता तुम्ही 5.5, आणि शिलाई मार्जिनसाठी 1/2 इंच म्हणजे 6 इंचावरती मार्क करायचं। अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस करून बघा, परफेक्ट येतं माप। सरळ रेष ओढायची आणि माप काढायचं। आता इथंही आपण 3 इंच आहे का बघूनच मग मार्क करायचं आहे 3 इंच। थोडासा वेळ लागतो डबल डबल माप घ्यायला, पण बघा डबल जर माप घेतलं तर आपला ब्लाऊज परफेक्ट येतो। परफेक्ट जर ब्लाऊज पाहिजे असेल तर थोडासा वेळही आपल्याला त्यासाठी द्यावा लागणार आहे, कारण गडबडीमध्ये आणि लवकर लवकर होणारे होतं त्यामुळं आपलं माप व्यवस्थित येत नाही। आता आपण मुंड्याचा आकार देऊया। आता मुंड्याला आकार कसा द्यायचा बघा, 1.5 इंचावरती मार्क करायचा। हे 1.5 इंचावरचं मार्क म्हणजे पाठीमागच्या मुंड्याचा आकार असतो, आणि लगेच इथं 1/2 इंचावरती मार्क करायचं म्हणजे हे समोरचं। ते कसं काय आपल्याला परफेक्ट आणि लवकर लक्षात राहण्यासाठी काय करायचं, आपण 1.5 इंचावरती टेप धरायचा, 1 इंचावरती मार्क करायचं आणि लगेच इथं 1/2 इंचावरती करायचं। हे झालं आपलं समोरील 1 इंचाचं बघा, आणि हे पाठीमागचं 1.5, म्हणजे वेळही लागत नाही आणि पटकन लक्षात येतं। त्यासाठी आता आपण मुंड्याला आकार कसा द्यायचा, आपण आपली छाती होती 8 इंच म्हणून आपण 8 इंचावरती मार्क करायचा, आणि जे शिलाई मार्जिन आहे 1.5 इंच ते ठेवून आपण हे बघा असं गोलाकार देऊन घ्यायचा। त्यासाठी मी सेपरेट मुंड्याचा आकार देण्यासाठी व्हिडिओही काढलेला आहे, तुम्हाला जर तो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। फक्त मुंड्याला आकार देण्याचा मी सेपरेट व्हिडिओ तयार चॅनलवरती टाकलेला आहे, तोही बघा तुम्ही। हे बघा आपले दोन्ही आकार देऊन तयार आहे। आता आपण काय करायचं, इथं आपण क्रॉसपट्टी घेऊया। क्रॉसपट्टी नेहमी प्रत्येकाच्या ब्लाऊजची वेगळी असते, कोणाला आवडते क्रॉसपट्टी जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळं आपण नेहमी 3.5-3 इंच घ्यायची नाही, जेवढी तुमच्या ब्लाऊजची असेल तेवढी घ्यायची। बघा इथं याचं 2.5 इंच आहे आणि इकडच्या साईडला आहे 1.5 इंच आहे, खूप कमी आहे क्रॉसपट्टी याची। मग आपण काय करायचं, 3 आणि 3.5 इंच घ्यायचं आपण। इथं आपण 3 आणि 2.5 इंच घेऊयात आपण, इथं घ्यायचं आपलं 3 इंच आणि क्रॉसपट्टीला आकार कसा द्यायचा तेही बघा। 3 इंच घ्यायचं, इथं आपण किती घ्यायचं 2.5 इंच घ्यायचं अगोदर। आता मध्यभागी पण आपण 2.5 इंच घेऊयात, हे बघा। अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टीला आकार द्या, तुमची क्रॉसपट्टी बघा कशी परफेक्ट येते, आणि क्रॉसपट्टीला व्यवस्थित आकार आल्यामुळे तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो। तो कसं काय तर क्रॉसपट्टीजला जर आकार आला तर तुमची कटोरी परफेक्ट येते, आणि कटोरी परफेक्ट बसल्यानंतर तुमचा ब्लाऊजही परफेक्ट येतोच अशा पद्धतीनं। त्यासाठी क्रॉसपट्टीला आकार येणं खूप महत्त्वाचं आहे। हे झालं आपलं 2.5 इंचावरती आपण बॉक्स बनवून घेतला, म्हणजे 2.5 इंच घेतलं। आता आपल्याला 3 इंच इथं घेतलेलं आहे, आता 1/2 इंच असं बघा असं गोल आकार देत खाईतपर्यंत यायचं, म्हणजे ही तुमची क्रॉसपट्टी एकदम क्रॉसमध्ये व्यवस्थित येते। इकडं आकार जसा आहे तसा ठेवायचा, फक्त इथं 1/2 इंच असं कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा बघा। पेपर काळा आहे तिथं आणि मार्करही काळाच आहे, मी डार्क मार्क करून दाखवते बघा, असं दिसत असेल तुम्हाला। असं पद्धतीनं तुम्ही आकार देऊन बघा, व्यवस्थित येतो। आता हे झालं आपलं क्रॉसपट्टी, समोरील गळा, मुंडा, उंची आणि छाती झाली। आता आपण कटोरीला माप टाकूयात, म्हणजे कटोरी कशी मार्क करूयात अगोदर।
आता आपण काय करायचं, 9.5 इंचाचा मध्य काढायचा. 9.5 इंच आहे ना आपलं हे माप छातीचं, हे बघा छातीचं 9.5 इंच माप आहे, तर छातीचं माप काढायचं 9.5 इंचाचा. आता आपल्याला निम्मं करता येत नाही तर काय करायचं आपण, हे बघा ज्यावेळेस आपल्याला निम्मं करायचं येतं आणि निम्मं करता येत नाही त्यावेळेस आपण काय करायचं, एकदम सोप्या पद्धतीनं म्हणजे बिलकुल न घाबरता 9.5 इंच आहे ना हे बघा असं करायचं. इथं किती आलेलं आहे आपलं 4.25 इंच. मग आपण काय करायचं, 4.25 इंचावरती मार्क करायचा, सरळ टेप धरायचा आणि ज्या ठिकाणी 4.25 इंच आहे त्या ठिकाणी आपण मार्क करायचं. हे झालं आपलं कटोरी टाकायचं माप. आता आपण इथून अंतर घेऊयात. प्रत्येक वेळेस ब्लाऊजचं माप घेऊनच घ्यायचं, म्हणजे परफेक्ट ब्लाऊज असतो तो आपल्याला परफेक्ट शिवता येतो. हे बघा आता हे किती आहे, 2.25 इंच आहे, किंवा आपण 2 इंच धरूयात. बघा 2 इंच आहे. मग आपण 2.5 इंच घ्यायचं, शिलाई मार्जिनसाठी 1/2 इंच घ्यायचं. ते माप कुठून घ्यायचं, जो मुंड्याला समोरील गळ्याचा समोरील भागाचा आकार दिलेला आहे 1 इंचाचा, त्या 1 इंचापाशी आपण 2.5 इंच घ्यायचं. मध्यभागी थोडंसं वरती क्रॉस घा टेप धरून 2.5 इंचावरती मार्क करायचं. हे झालं 2 पॉईंट. आपल्याला कटोरीसाठी 3 पॉईंट पाहिजे असतात. आता तिसरा इथला समोरील गळ्याचा पॉईंट, म्हणजे ब्लाऊज सरळ ठेवायचा, शोल्डरपासून जे आपलं कटोरी जोडलेलं जे अंतर आहे हे बघा, हे अंतर आपलं किती आहे बघायचं. हे जर अंतर तुम्ही परफेक्ट घेतलं तर तुमचा समोरील गळा एकदम व्यवस्थित येतो. हे किती आहे, 4.5 इंच आहे. हे बघा शोल्डर जोडल्यापासून जे कटोरी जोडलेलेचं जे अंतर असतं ते आपण बघायचं किती आहे, 4.5 इंच आहे. त्यामध्ये आपण 1/4 इंच मिक्स करायचं. हे बघा तुम्हाला माप घेऊन दाखवते आणि कशासाठी तेही सांगते. हे 4.5 इंच आपल्याला तयार आहे आपलं, आणि जो हा 1/2 इंच आहे तो वरती शोल्डरला जॉईंट करण्यासाठी, म्हणजे हे 4.5 आपलं तयार पाहिजे आपल्याला. हे 1/2 इंच आपल्याला वरती शोल्डर जॉईंट करताना लागतं 1/2 इंच ते, आणि हे जे 1/4 इंच आहे, हे 1/4 इंच जे आहे आपल्याला ते आपल्याला खालची कटोरी म्हणजे हा भाग जोडण्यासाठी आहे. आपण कटोरी जोडतो ना इथं, हे बघा हे इथलं 1/4 इंचाचं अंतर, म्हणजे इथंही 1/4 इंच लागतं आणि वरती इथं 1/2 इंच लागतं. म्हणजे आपण परफेक्ट 1/4 इंचच घेतलं तर आपला हा आकार जो हा जो गळा आहे समोरील तो मोठा होणार नाही, यामुळे शोल्डरही उतरणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं. मग आपण इथं सव्वा 5 इंचावरती मार्क केलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. कट करायच्या अगोदर कटोरीला आकार देऊयात. हे बघा अशा पद्धतीनं आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे कट करूयात. आता अगोदर आपण मुंड्याचा आकार कट करूया. अगोदर आपण पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा. बघा अगोदर आपला पाठीमागचा मुंडा आपण कट केलेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं, इथं थोडासा कट मारून घ्यायचा. कारण इथं कट मारण्याचं कारण म्हणजे आपला दोन्ही भाग आहेत, आपल्याला पाठीमागच्या गळ्याला आकार देताना आपल्याला ते सोपं पडतं, त्यासाठी आपण कट मारून घ्यायचा आणि दोन्ही भाग वेगवेगळे करायचे. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचं परफेक्ट माप घेता येतं हे लक्षात ठेवा. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालते, पण एकच वेळेस बघितलं तर आपल्याला परफेक्ट ब्लाऊज शिवता येतो. पाठीमागचा भाग बाजूला काढून ठेवूया आणि आपण आता याची कटिंग करूयात. आता आपण क्रॉस करती आपली कट करायच्या अगोदर. बघा क्रॉस पट्टीला आकार कसा छान आलेला आहे, त्यामुळे आपली कटोरी एकदम गोल येणार आहे. कटोरी हिचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती, म्हणजे कटोरीला टोक येणे आणि व्यवस्थित बसणे, किती इंचाचा टक्स घ्यायचा तेही आहे, तेही बघू शकता तुम्ही. आता बघा आता आपण समोरील मुंड्याचा आकार कट करून घेऊयात. हे झालं आपलं
समोरील भाग झाला, आपली कटोरी छोटी, हा आपला क्रॉस पट्टी, आता हा आपला पाठीमागचा भाग आहे, हा आपला कट केलेला आहे 2.25 इंचा, आपण गळा रुंदी दिलेला. आता आपण माझ्याकडं पाठीमागच्या गळ्यालाही उंची घ्यायच्याऐवजी आपण काय करायचं, पाठीमागचा गळा असा धरतो, नंतर उंची घेतो. डिझाईनचा जर ब्लाऊज असेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो, पण त्यासाठी एकदम माझ्याकडं सोपा उपाय आहे. त्यावरतीही म्हणजे वरतून उंची घेण्यात वेळ जातो, पटदिशी लवकर काय करायचं, हा खालचा भाग किती आहे तो बघायचा. आपण हे बघायचं आहे 4.5 इंच आहे, तर आपण शिलाई मार्जिनसाठी 1/2 इंच मिक्स करायचं, 5 इंच खालच्या साईडने आपण इथंही घ्यायचं, म्हणजे ह्या साईडचं माप खालच्या घेतलं तर आपण इथंही खालच्या साईडने घ्यायचं, म्हणजे 5 इंच. बघा परफेक्ट ब्लाऊज येतो, वेळही लागत नाही, खूप सोपी पद्धत आहे माझी. आणि आता बघा, आपण कट केलेला होता ना, त्यामुळे आपल्याला आता वरती माप घ्यायची गरज नाही, आणि डबल मापे टाकायची ही मुंड्याला गळ्याला गरज नाही. आता आपण गोलाकार द्यायचा, तुम्हाला हवा असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. आकार द्यायचा आपल्याला पाहिजे तसं तुम्ही आकार देऊ शकता. हा हे आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपला पाठीमागचाही भाग तयार आहे. आता आपण कटोरी वाढून घेऊया. कटोरी वाढवण्यासाठी मी पेपर घेतलेला आहे, पेपर आपल्याला अर्धाच लागणार आहे, त्यामुळे आपण अर्धाच अगोदर कट करून घेऊयात. म्हणजे आता आपण कटोरी ठेवून घ्यायची, आणि जशाच तसं कटोरीला मार्क करायचं, म्हणजे जशी कटोरी आहे तुमची त्या पद्धतीने तुम्ही मार्क करून घ्यायचं. अगोदर एक हाताने कटोरी व्यवस्थित धरायची, यामध्ये मार्क करताना बदल करायचा नाही. कटोरी तयार आहे. आता आपण काय करायचं, याचा मध्य काढून घ्यायचा. अगोदर 5.5 आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे 5.5 आहे, तर टेप असा उलटा फोल्ड करून घ्यायचा. 5.5 आहे तर आपण बघू शकता 2.25 इंच आलेला आहे, 2.25 इंच आलेला आहे, तर आपण काय करायचं, 2.25 इंचावरती मार्क करून घ्यायचा, आणि खाली 1.5 इंचावरती मार्क करायचा. आता आपण ह्याही साईडला 1.5 इंचावरती मार्क करून घेऊया. सरळमध्ये रेष ओढून घ्यायची, इकडच्या साईडला आपण इकडं पण आपण 1.5 इंच घ्यायचं. हे सरळमध्ये येत नाही, त्यामुळे हा पॉईंट असाच ठेवायचा, हे सरळ जोडायचं नाही. आता आपण इथं फक्त 1/2 इंच शिलाई मार्जिनला घ्यायचं, आणि इथंही 1/2 इंच घ्यायचं, कारण जास्त जर घेतलं तर आपला समोरील गळा मोठा होतो, त्यासाठी आपण फक्त शिलाई मार्जिनसाठी इथं 1/2 इंच घेणार आहोत दोन्ही साईडला. अगोदर आपण खालच्या ज्या क्रॉस आहेत पॉईंट ते जोडून घ्यायचे. आता आपण हे पॉईंट जोडून घेऊया. आणि आता आपण इथं बघा कसं मी त्या पॉईंटला जॉईंट होत आहे असं
पाव पाव इंचाचं अंतर घे, अगोदर पाव इंचाचं अंतर घ्यायचं, वाढवत वाढवत तुम्ही तसं याला जॉईंट होऊ शकता अशा पद्धतीनं. आता आपण हे कट करूया ना, आणि त्यानंतर आपण कटोरी परफेक्ट आली का नाही ते बघूयात. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप छान छान असे मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मग आपली कटोरी तयार आहे. आता कटोरी एकमेकावरती ठेवायची अशी. आणि जे कमी जास्त भाग आहे तो कट करायचा. आपला समोरील भाग घ्यायचा आणि बघा कटोरी अशी आपण लावून बघायची. आणि जो एक्स्ट्रा अर्धा इंचचा भाग आहे तो आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण आता हे पेपर आहे कपड्यावरती गोल राऊंड असतो, त्यामुळं ओढली जायचं कटोरी ओढली जाऊ नये त्यासाठी आपला एक्स्ट्रा भाग अर्धा इंच असतो, म्हणजे असतोच हा अर्धा इंच एक्स्ट्रा भाग ठेवायचा, तरच आपली कटोरी परफेक्ट येते. इथे कट नाही करायचं, अर्धा इंचापेक्षा जास्त जर असेल तर तुम्ही कट करायचं, पण अर्धा इंच तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे त्यासाठी. आता बघा, आता आपण स्लीव्हची कटिंग करून घेऊयात. आता समोरील भागाची कटिंग झालेली आहे. कट आपण आता आपण काय करायचं, स्लीव्ह समाप्त करताना खूप सोपी पद्धत आहे. उंची घ्यायची अगोदर आपण ब्लाऊजची, ब्लाऊज सरळ ठेवायचा आणि उंची घ्यायची. जी उंची आहे 4.5 इंच, शिलाई मार्जिनसाठी आपण अर्धा इंच मिक्स करायचा. तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मिक्स करा. आता आपण इथं अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहोत, त्यासाठी आपण 5 इंच घेऊयात इथं. आता हे लक्षात ठेवायचं, म्हणजे शिलाई अस्तरचा असेल तर अर्धा आणि बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच उंचीमध्ये फक्त वाढवायचं. आता आपण छाती किती घेतलेली आपली 8 इंच, 1.5 इंच मिक्स केलं ते नाही घ्यायचं, म्हणजे 1.5 इंच मिक्स केल्यानंतर आपलं 9.5 इंच झालं. पण आपल्याला काय पाहिजे, इथं फक्त छाती घ्यायची, म्हणजे जी तयार छाती आहे ती आपल्याला बघायची. मग तयार छाती किती आहे आपली 8 इंच, तर आपण बाहेरून दे ही नेहमी जी छाती आहे आपली एक साईडची त्यामध्ये शिलाई मार्जिन न मिक्स करता तेच आपण बाहेरून दे घ्यायची. मग तुमचा कुठलाही ब्लाऊज असू द्या, कितीही माप येऊ द्या छातीचं तुमच्या, 10, 12 किंवा 9, 9.5 कितीही उद्या, जेवढं छातीचं माप आलेलं आहे तेवढंच तुम्ही बाहेरून दे घ्यायची, त्यामुळं तुमची बाही जोडताना बिलकुल कमी पडणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस ब्लाऊज कट करून बघा, परफेक्ट बसतो ब्लाऊज, बाही अजिबात कमी पडत नाही तुम्हाला. आता आपण किती घ्यायचं, 8 इंच घ्यायचं, कारण आपण 1.5 इंच मिक्स केलं ते नाही घ्यायचं, फक्त आपण 8 इंच घ्यायचं. इथंही आपण 5 इंच बघून घ्यायचं आणि बॉक्स बनवून बाईला आपण आकार देऊन घेऊया. मार्क डार्क करून घेऊयात आपण. नेक्स्टचा जो भाग आहे तो कट करायचा. नेहमी लक्षात ठेवायची, जितकी छाती आहे आपली तितकी छाती आपण बाहेर रुंदीसाठी वापरायची, म्हणजे आपल्याला बाहेर रुंदी बघायचीही गरज नाही किती आहे काय, फक्त आपण जितकी छाती आहे तितकी घ्यायची, त्यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही, त्यामुळं तुमची बाई लावताना एकदम पुरते, जोडताना बाई आपल्याला पुरते. आता आपण काय करायचं, 1.5 इंचावरती मार्क करायचा इथं बघा. आता आपण कॅप हाईट किती घ्यायची खुल्या भागाकडून, तरी 2 इंच घ्यायचं आपलं. हे बघा, मी माझ्या चॅनलवरती कॅप हाईट किती घ्यायची म्हणजे उंचीनुसार कॅप हाईट किती घ्यायची तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला बाहीचे सगळे प्रॉब्लेम आहेत ते सुटतील. बघा इथंही 1.5 इंचावरती मार्क करायचे, जिथं आपण कॅप हाईट घेतलेली आहे 2 इंच तिथं आपण 1.5 इंच घेतलेलं आहे. आता आपण दंड घेर बघूयात.
दंडगिर आहे 5, त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायची, म्हणजे 5, 6 आणि 6.5. आणि हे क्रॉस मध्ये जोडायचं. आणि आता आपण गोलाकार देऊयात. ह्या 1.5 इंचापासून वरती जे 1.5 इंच अंतर आहे तिथपर्यंत आपण बाहेरच्या साईडने थोडंसं गोलाकार देत जायचं ह्याला. आणि आतल्या साईडने अर्धा इंचावरती असं मार्क करायचं आहे. बघा, अगोदर बाहेरच्या साईडने आकार देत जायचं, जास्ती बाहेर जायचं नाही, किंचित बाहेर जाऊन गोलाकार द्यायचा आणि आतल्या साईडने अर्धा इंचावरती मार्क करायचा. आता आपण हे कट करूयात. कट करत असताना थोडासा गोलाकार देत आपण कट करायचं, म्हणजे आपली बाई एकदम गोल बसते. म्हणजे आपला जो दंडगेर असतो वरती बाईला चुना पडत नाहीत आणि परफेक्ट बाई जोडल्यानंतर बाई आपली परफेक्ट अशी दिसते. आता बाई उकलून घ्यायची अशी. आणि हे बघा, त्याच्यानंतर आपण आतला आकार आहे तो कट करायचा. जो आतला आकार दिलेला असतो ते आपली समोरील बाजू असते हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळे काय करायचं, पेपरवरती असं मार्क करून ठेवायचं, म्हणजे ही समोरील बाजू किंवा तुम्ही लिहू शकता. आणि पेपरवरून आपण पेपर कटिंग करताना ब्लाऊजवरती जर आपण माप टाकला असं पेपर ठेवला तर लगेच तिथं खडूनही दोन्ही साईडला एकाखाली एक बाई असतात ना आपल्या, तिथं दोन्ही साईडला असं मार्क करून घ्यायचं. म्हणजे दोन बाई, आता मी एकावरतीच करून दाखवते तुम्हाला, इथं मार्क करायचा किंवा ते छोटासा कट द्यायचा. कट द्यायला जर जमत नसेल तर तुम्ही असं खडूनही मार्क करायचं, म्हणजे आपल्याला खडूनही मार्क केलेली जी बाई आहे ती आपली समोरील बाई आहे असं समजतं. किती छान गोलाकार आलेला आहे बघा बाईला, परफेक्ट असा गोलाकार आला ना. हे बघा, हा आकार आल्यानंतर तुमच्या बाईमध्ये चुना पडत नाहीत आणि बाई ओढली जात नाही, हात वरी केल्यानंतर बाई ओरी जात नाही ह्या आकारामुळे. त्यामुळं आणि लावतानाही आपल्याला ही बाई आपण छाती घेतलेली आहे, जो छातीचा जितका भाग आहे तितकी घेतलेली आहे, त्यामुळं बाई लावतानाही कमी पडणार नाही. आता बघा, ही झाली आपली स्लीव्स कटिंग, म्हणजे बाई कटिंग. समोरील भाग आपली कटोरी, हा पाठीमागचा भाग आणि ही आपली क्रॉस पट्टी. हे बघा, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं खूप असं ब्लाऊजचं माप काढायला शिकवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.